एकदम रिलॅक्स. रिलॅक्स. बस बस. मग शॉर्ट येईल थोडं. बस. काही वेगळं वाटतंय शरीरामध्ये? नॉर्मल ते जड आहे थोडस. नाही नाही, पोटात इथं जे गच्च होतं ते थोडं नॉर्मल नॉर्मल. ढिलं होतं. कमरेमध्ये काय वाटतंय? मोकळं वाटतं. मोकळं वाटतंय. वाकून बघा बरं, थोडं मागं सारखा. सावकाश वाकून बघा बरं थोडस. वरती उभं राहा. बघा परत मागून. सरळ उभं राहा. कसं वाटतंय कमरेत? मोकळं मोकळं वाटतंय. पहिल्यापेक्षा मोकळं वाटतंय. पहिल्यापेक्षा. वेदना काय म्हणतात? वेदना मोकळं वाटतं पाय. मोकळं वाटतंय. ठीक आहे, चलो.